नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला बेसनचे लाडू बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर त्यासाठी एक वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही 2 वाट्या भरून बघा गच्च भरून घेतलेले आहेत। बेसन पीठ घेतलेलं आहे, हे आपण डाळ आणून चक्कीवरनं दळून आणलेलं आहे, विकतचं बेसन पीठ आहे नाही ते। तर हे आपण मळून घ्यायचे आहे बघा। तर ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि घट्ट असं मळून घ्यायचं। तर तुम्ही थोडं थोडं पाणी टाका आणि घट्ट मळून घ्या। हे लाडू एकदम वेगळ्या प्रकारचे आहेत आणि खायला एकदम चवदार असे छान लागतील। तर आता हे मी घट्ट असं मळून घेते। पीठ बघा चांगलं मळून घेतलेलं, असं घट्ट मळायचं आणि थोडा तेलाचा हात घ्यायचा, आपल्या हाताला लावून घ्यायचं थोडंसं तेल असं हाताला, आणि ह्याच्या दामट्या बनवायच्या। जास्त पण जाड नाही बनवायच्या, कारण आतून चांगल्या भाजल्या पाहिजेत बघा। मग लाडू बघा किती छान आणि चवदार असा लागतो असा लाडू बघा। अशा पद्धतीनं बनवायच्या बघा। जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीत बनवायच्या बघा। अशा पद्धतीने मी सगळ्या करून घेतलेल्या आहेत। तर ही रेसिपी बघितली की नाही, तर पहिली एक लाईक करायची आणि कमेंट करायची। आणि तुम्हाला कुणाला बेसनचे ज्याला ज्याला लाडू आवडतात ना, त्यांनी मला कमेंट करून जरूर सांगा हे लाडू कसे वाटले तुम्हाला ते। तर चला आता आपण ही तळून घेऊया। कढईमध्ये बघा तेल गरम करत ठेवलेलं आहे। तर तेल जास्त गरम करायचं नाही, आणि गरम झालं की नाही की बारीक गॅस करायचा आणि हे चांगले खरपूस अशा तळून घ्यायच्यात बघा। आता ही माझी कढई थोडीशी छोटी आहे, तर मी 2-2 3-3 टाकून तळून घेणार आहे। काळ्या करून करायचे नाही, तर अशा गोल्डन कलर येस्तोवर चांगला आपण ह्यांना तळून घेऊया। तर पलटी करून घेऊया। तर बघा अशा दोन्ही साईडून आपल्याला चांगल्या अशा खरपूस भाजून घ्यायचे ते, आणि हलवत राहायचं, नाहीतर एका साईडनं लाल होत्याली जास्त आणि एका साईडनं तशाच राहत्याला, म्हणून असं हलवत राहायचं बघा। हे कशा टमटमीत फुगलेले आहेत, अशा हलवून हलवून बघा करून घ्यायचं। तर बघा कसे फुगलेले आतपर्यंत, मग हे भाजलं जातं बेसन पीठ बघा। आणि एक ते चवीला छान लागतात, एकदम चवदार असे लाडू लागतात। तुम्ही लाडू बनवा, मोदक बनवा, मस्त एकदम चवदार लागणार बघा। तर अशा पद्धतीने बघा मी सगळे तळून घेते बघा। किती कडक झालेत, एकदम कुरकुरीत झालेत एकदम असे। फक्त एवढंच की त्याला जास्त लाल करायचं नाही आहे आपल्याला। असा कलर बघा चेंज झाला आणि मधोमध फुगतात अशा चांगल्या बघा। गोल्डन कलर असा आला की काढून घ्यायचे। तर अशा पद्धतीने आता मी सगळ्या करून घेते। तळून झालेले आहेत बघा। तर ह्याचे तुकडे करायचे असे बघा, कसे आतपर्यंत चांगले भाजलेले आहेत ते, आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे। असे भाजले पाहिजे बरं का, चांगले कच्चे नाही राहिले पाहिजेत। कच्चे जर राहिले ना तर मग ते चांगले लागणार नाही आहेत। हे तुकडे करून घेतलेले आहेत बघा, आणि थंड पण झालेले आहेत। तर आपण हे मिक्सरला ना बारीक करून घेऊया। मिक्सरला बघा बारीक करून घेतलेलं आहे। तर आता आपण हे काढून घेऊया। तर ह्याच भांड्यात बघा मी काढणार आहे, ह्यात आपण ठेवलं होतं ते काढून घेतलेलं आहे बघा। तर किती रवाळ असे झालेले आहेत बघा, दाणे दाणे आहेत असे वाटतात आपल्याला। मस्त असे लाडू बनतात बघा याचे। फक्त भाजायचं, चांगलं करपून द्यायचं नाही, आणि ह्याचं एकदा छान असं बारीक केल्यानंतर वास येतो ना, मस्त वास येतो। आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। तर 4 विलायची बघा मी कुटून घेतलेले आहेत, आणि 2 वाटी भरून आपलं बेसन पीठ होतं। तर मी अर्धी वाटी साखर, आपली मोठी घरातली साखर जी चहाला वापरतो ना, ती साखर मी मिक्सरला बारीक केलेली। तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही टाका बरं का, कमी जास्त जसं तुम्हाला गोड लागेल तसं। ह्याच्या जागेवर जरी तुम्हाला गूळ टाकायचा असेल तरी पण चालू शकतो। आता ह्याच्यामध्ये बघा ही पिस्त्याचे मी तुकडे थोडे घेतलेले आहेत, ते पण आपण टाकून घेऊया। बदाम असेल तरी टाकले तर चालतील, बदाम काजू टाकले तरी चांगले आहेत। आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया। साखर बघा टाकल्यावर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना तूप टाकायचे। तर तूप मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे। तर काही तूप आहे, तर मी गरम करून घेतलेलं आहे। तर आपल्या ह्याच्यामध्ये ना 2 वाट्यासाठी 2 चमचे तूप टाकायचं बघा। गरम करून घेतलेलं आहे, गरम करून थंड करून मी घेतलेलं आहे तूप। 3 चमचे तूप टाकले बघा। जेवढं आपल्याला लागेल तेवढं तूप टाकायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे बांधायला येण्यासारखं जर आपल्याला लागले ना त्याच्या टाईपमध्ये। तर आता हे तूप चांगलं आपण सगळं मिक्स करून घेऊया, एकजीव झालं पाहिजे बघा हे चांगलं। लाडू इतके चवदार आणि टेस्टी असे लागतात ना।
बघा तूप टाकलं होतं आपण 3 चमचे, गरम करून थंड केलं होतं, तो पण टाकलं होतं 3 चमचे. तर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मग अशा आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे पिस्ता टाकला होता. तर मी थोडेसे काजू टाकते. काजू ना मी कापून घेतलेले आहेत बारीक. बघा काजू बदाम जे बी तुम्हाला मनुके वगैरे टाकायचे तर टाकायचे. नंतर का टाकले की थोडंसं आपण लाडू जर बांधले ना त्याच्यावरती छान दिसतं म्हणून मी लास्टला टाकले. तर चांगलं मिक्स करून घेऊया आपण. बघा असं छान असं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्या मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बांधा, छोटे मोठे जसे तुम्हाला आवडतील ना तसे बांधा. आणि पुऱ्या थंड होऊन द्यायच्या. थंड झाल्या का नाही मग तुम्ही त्या बारीक करा मिक्सरला. बघा किती छान असं झालेलं आहे. मौसूद एकदम छान असे होतात बघा. बघा किती छान असं झालेलं आहे. आणि जे वरून आपण जे काजू टाकले ना त्याचे बघा असे कसे दिसतात छोटे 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 छोटे. तर अशा पद्धतीने आपण बनवूया. तर तुम्हाला मी एक मोदक बी बनवून दाखवते ह्याचा. तर मोदकचा मी साचा घेतला आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तर आपण ह्याला बंद करून घेऊया. त्याची पिन लावूया. अशी छोटे मोठे साचे भेटतात बघा. हा जरा मोठा साचा आहे. आणि हे लाडू 8 दिवस बरोबर टिकतात. 8 ते 10 दिवस टिकतात. पुऱ्या चांगल्या भाजून घ्या तुम्ही. आणि आवडीप्रमाणे साखर टाका. मी जरा साखर कमी टाकलेली आहे. गूळ टाकला तरी पण चालतो. रेसिपी बघितली की नाही प्लीज एक लाईक करा आणि कमेंट करा मला. असं बघा चांगलं दाबून दाबून घ्यायचे. निवेदाला म्हणा, आपण जातो ना गणपतीला कुणाच्या घरी, जरी प्रसादाला जरी घेऊन गेले किंवा प्रसाद आपण घरीसुद्धा वाटतो, तर प्रसादासाठी हे छान आहेत. आपण बाहेरून काय आणण्यापेक्षा ना घरातल्या घरात ह्या जर वस्तू जर बनवल्या ना वेगवेगळ्या पदार्थ तर छान आहेत. तर आता हे आपण मोदक काढून घेऊया. बघा मोदक किती छान दिसतो, एकदम मस्त आणि चांगला होतो बघा. बघा त्याचा शेप वगैरे किती छान आलेला आहे का सगळीकडून. बघा किती मस्त आलेला आहे. तर अशा पद्धतीनं मी लाडू बी बनवून घेते. तर तुम्हाला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.